हेलो स्टूडेंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा जो भूभाग आहे, महाराष्ट्राची जी जमीन आहे ती कशी निर्माण झाली, महाराष्ट्राची राज्याची निर्मिती कशी झाली, भूभाग त्याची माहिती आपण बघणार आहोत। कारण आपण ह्या भूभागापासून सुरुवातीपासून महाराष्ट्र कसा निर्माण झाला त्याच्यापासून सुरुवात केलं तर आपल्याला थोडं भूगोल व्यवस्थित समजेल मित्रांनो। तर पहा मित्रांनो, जमिनीच्या खाली 100 ते 200 किलोमीटरमध्ये जमिनीवरच्या दाबामुळं काही शिलारस तयार होते, त्याच्यामुळं ज्वालामुखी तयार होतो। तसाच एक रियुनियन बेट होतं मित्रांनो, पहा इथे लिहिलेलं आहे मी, रियुनियन बेटामध्ये काय झालं, बेटापाशी काय झालं, एक ज्वालामुखी झाला, म्हणून त्याला आपण रियुनियन ज्वालामुखी, काय झालं, एक रियुनियन ज्वालामुखी झाला। पहा असा एक रियुनियन ज्वालामुखी झाला असा। मग आता तो ज्वालामुखी, तर पहा तो ज्वालामुखी कधी झाला, क्रिटेशियस कालखंडामध्ये काय झाला, रियुनियन ज्वालामुखी झाला। त्याच्यानंतर ते क्रिटेशियस कालखंड कधी होतं, 70 दशलक्षापूर्वी होतं क्रिटेशियस कालखंड, त्याच्यामध्ये तो ज्वालामुखी झाला। आणि तो जो ज्वालामुखी आहे तो कोणता होता, रियुनियन ज्वालामुखी। आणि किती वेळा झाला होता, 29 वेळा ज्वालामुखी झाला होता क्रिटेशियस कालखंडामध्ये। आणि क्रिटेशियस कालखंड कधी होता, 70 दशलक्ष वर्षापूर्वी। आणि तो जो ज्वालामुखी झालेला आहे आपला रियुनियन, तो 29 वेळा झाला हे लक्षात ठेवा। त्याच्यानंतर भेगीय उद्रेक झाला होता। भेगीय उद्रेक म्हणजे काय, हा जो ज्वालामुखी असा बाहेर पडला जमिनीच्या पृथ्वीच्या, तेव्हा हे जे बाहेर आलेलं जे काही शिलारस आहे, जे ज्वालामुखीचं जे पदार्थ आहे, ते कसं झालं होतं, हे असं भेगीय प्रकारे काय झाला होता, पडला होता असं भेगीय, असे खांबासारखं ते ज्वालामुखी बाहेर पडला होता पृथ्वीवर। मग त्याच्यानंतर काही वर्षानंतर ते जे ज्वालामुखीचं जे पदार्थ आहे ते वितळल्यानंतर सपाट जमीन होते, मग तीच जमीन काय आहे, आपली महाराष्ट्राचा पठार आहे, म्हणजेच महाराष्ट्र, आपला महाराष्ट्राची भूभाग आहे। ते कशामुळे झालं महाराष्ट्राचा भूभाग, क्रिटेशियस कालखंडामध्ये रियुनियन ज्वालामुखी झाला होता 29 वेळा। मग तो जो भाग आहे क्रिटेशियस कालखंडामध्ये ज्वालामुखी झालेला, तोच आपला महाराष्ट्र आहे। आणि किती वेळा झाला, तो 29 वेळा झाला। आणि तो जो पठार आहे झालेला, तो कसा होता, कुहरी बेसाल्ट होता। कुहरी बेसाल्ट होता म्हणजे काय होता, खडक होता। कसा होता, एकदम तो खडक होता, कुहरी बेसाल्ट होता आणि खडक होता। अशा प्रकारे महाराष्ट्रामधले जे काही भूभाग आहे तसा तो काय झाला, महाराष्ट्राचा भूभाग निर्माण झालेला आहे मित्रांनो। याच्यानंतरचं पहा पुढचं जो कन्सेप्ट आहे ते आपण बघूया। आपण चित्राद्वारेच बघू शकता, व्यवस्थित तुम्हाला समजते। तर पहा, तुम्हाला आता सुरुवातीला पर्वत आणि पठार याच्यामधलं फरक सांगतो, तुम्हाला पर्वत कशाला म्हणतात ते समजून सांगतो। तर पहा, पर्वत कोणाला म्हणायचं, पहा उंची जर 1 किलोमीटरपेक्षा जास्त असेल, पहा उंची 1 किलोमीटरपेक्षा जास्त असेल, आता पहा पर्वत आणि पठारचा फरक बघत होतो आपण, उंची जर 1 किलोमीटर असेल आणि त्याचा जो उतार आहे, उतार कसा आहे, तीव्र आहे, उतार तीव्र आहे, आणि त्याचा जो माथा आहे, माथा कसा टोकदार आहे, पहा इथं टोकदार माथा आहे, उंची कशी आहे, उतार कसा आहे, तीव्र आहे, तर त्याला काय म्हणायचं, पर्वत म्हणायचं। लक्षात ठेवा, पर्वत कशाला म्हणतात आणि तो कसा पाहिजे, 1 किलोमीटरपेक्षा जास्त पाहिजे। त्याच्यानंतर आता पठार कशाला म्हणतात, पहा उतार जो आहे, उतार तर तीव्र असणारच आहे, आणि माथा कसा असणार आहे, सपाट असणार आहे। माथा कसा असणार आहे, सपाट, माथा हा असा सपाट असणार आहे आणि उतार तीव्र असणार, त्याला आपण पठार असं म्हणतो। हे दोघांमधलं फरक आहे, तुम्ही लक्षात ठेवा। पर्वत कोणाला म्हणायचं, उंची 1 किलोमीटरपेक्षा जास्त असेल, उतार तीव्र आहे, माथा कसा आहे, टोकदार आहे, याचा माथा कसा आहे, सपाट माथा आहे, तीव्र उतार आहे, तर याला काय म्हणायचं, पठार म्हणायचं। तर आता याच्यामध्ये आपण थोडं, आपण तो जो आपल्या महाराष्ट्रामधला जो सह्याद्री आहे, रियुनियन ज्वालामुखीमध्ये ज्वालामुखी झाल्यामुळे जो तयार झालेला आहे, तो सह्याद्रीचं दिशा बघूया। सह्याद्री कसा आहे, कुठं वसलेला आहे सह्याद्री, ते बघूया आपण। तर पहा, हा जो मी काढलेला आहे लाल अक्षरनं, तो आपला पूर्ण सह्याद्री पर्वत आहे। काय आहे, आपला जे लाल अक्षरनं काढलेला आहे तो आपला सह्याद्री पर्वत आहे। तर पहा, सह्याद्री पर्वत कसा आहे, जो सह्याद्री पर्वताचा जो सगळ्यात जवळ वरचा टोक आहे तो कुठं आहे, सगळ्यात उंच टोक, सर्वात उंच सह्याद्री पर्वत सगळ्यात उंच कुठं आहे, मुंबईजवळ सर्वात उंच आहे सह्याद्री पर्वत। तर आता पहा, हा कोकण विभाग आहे, इकडं कोकण विभाग आहे। जर कोकणामधून जर तुम्ही सह्याद्रीकडे जर बघितलात, तर तो सह्याद्री कसा दिसतो, भिंतीसारखा उभा दिसतो। कोकणामधून जर तुम्ही सह्याद्री पर्वताला जर बघलात तर कसा दिसतो, तो भिंतीसारखा उभा दिसतो। आणि इकडल्या साईडला पूर्वेकडून, म्हणजेच वर्धाकडून जर तुम्ही कोकणाला बघला, तर तो काय होतो, पायऱ्यासारखा दिसतो, म्हणजे हा असा थोडा थोडा उंच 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 पायऱ्यासारखा दिसतो मित्रांनो सह्याद्री पर्वत।
पहा सह्याद्री पर्वत च्या इकडल्या बाजूला कोकण आहे, मी तुम्हाला पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे. या कोकणामधून जर तुम्ही सह्याद्री पर्वतला बघितलात तर तो सह्याद्री पर्वत कसा दिसतो, उंचीसारखा उभा दिसतो, भिंतीसारखा आणि इकडून पूर्वेकडून जर बघितलात तुम्ही वर्धामधून, पूर्वेला वर्धा आहे, वर्धाकडून बघल्या तर तो कसा दिसतो, पायऱ्यासारखा आणि त्यालाच आपण काय म्हणतो, डेक्कन ट्रॅप असं म्हणतो, पायऱ्यासारखा दिसतो म्हणून. आणि पहा आधी तो सर्वात उंच भाग कुठं आहे सह्याद्रीचा, मुंबईजवळ आहे. आणि पहा इकडं पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना, म्हणजेच इकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे आपण चाललो. आता पहा हे पश्चिमेकडून इकडं पश्चिम आहे, हा पश्चिम आहे, पश्चिमेकडून आपण इकडं पूर्वेकडे चाललो. पूर्वेकडे जातेवेळेस एक किलोमीटरला एक मीटर उंची कमी होत जाते. म्हणजे पहा इथून आल्या आपण, इथून एक किलोमीटर आल्या समजा, इथून एक किलोमीटर आलं तर त्याची उंची किती कमी होऊ लागली, एक मीटर उंची कमी. अजून इथून एक किलोमीटर गेला तर एक किलोमीटर उंची कमी होऊ लागली. अजून एक किलोमीटर गेला तर एक किलोमीटर काय होते, उंची कमी होत आहे मित्रांनो. अशा प्रकारे सह्याद्री आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे मित्रांनो. इकडून जर बघला तुम्ही कोकणाकडून तर भिंतीसारखा आहे, आणि इकडून पूर्वेकडून जर वर्ध्याकडून बघला तर पायऱ्यासारखा गेलेला आहे. आणि सर्वात उंच भाग कुठं आहे, मुंबईजवळ आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, कळलं. तर याच्यानंतर पहा आपल्या देशामध्ये जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्राचं स्थान कुठं आहे ते सुद्धा आपण बघूया. अजून पहा इथं मी काढलेलं आहे, हाच आहे आपला सह्याद्री पर्वत. इथं आहे सेंटरला कोकण आहे, आणि इकडं काय आहे पहा मित्रांनो, इकडं अरबी समुद्र आहे. कोकणला लागूनच काय आहे, अरबी समुद्र आहे. मग नंतर इथं कोकण आहे, कोकण झाल्यानंतर इथं उंच सह्याद्री पर्वत आहे, आणि इकडं जो आहे तो पठारी प्रदेश आहे महाराष्ट्राचा. आणि पहा जो उंच आहे सह्याद्री पर्वताचा टोक त्याला आपण घाटमाथा असं म्हणतो. सह्याद्री पर्वत आहे हा, सह्याचलसुद्धा म्हणतात, सह्यपर्वतसुद्धा म्हणतात सह्याद्री पर्वताला. आणि महादेशामध्ये जर तुम्ही बघितलात भारतामध्ये तर सह्याद्री पर्वताला काय म्हणतात, पश्चिम घाट असं म्हटलं जाते मित्रांनो. आणि भारताच्या इतिहास भूगोला नकाशामध्ये महाराष्ट्र कुठं वसलेला आहे पहा मित्रांनो, पहा हा भारताचा नकाशा आहे. इथं काय आहे आपला ह्या दिशेने, हिमालय आहे मित्रांनो. आणि हा आहे आपला महाराष्ट्र मित्रांनो, हा काय आहे, महाराष्ट्र. इकडल्या साईडला जर बघितलं तुम्ही बंगालचा उपसागर आहे, आणि इकडे जो घाट आहे तिथं हा जो आहे हा पूर्व घाट आहे मित्रांनो. इथे आपल्या भारताच्या नकाशामध्ये जर बघितला तर इकडला जो आहे हा काय आहे, पश्चिम घाट आहे मित्रांनो. पहा इकडं पूर्व असते, इकडं पश्चिम असते. मग हा जो आपला सह्याद्री पर्वत आहे हा महाराष्ट्रामध्ये आहे. पहा इकडं मी तुम्हाला कोकण सांगितलं होतं, इथं अरबी समुद्र आहे. हा अरबी समुद्र या पर्वताचा हा जो दिसू लागला आहे हा पर्वत आहे, हा पर्वताच्या बाजूला इथं कोकण आहे. म्हणजे ह्या पर्वतला आपण काय म्हणतो, देशामध्ये पश्चिम घाट असं म्हणतो. आणि इथं तापी नदी आहे मित्रांनो, असं तापी नदी. आणि या तापी नदीच्या वर काय आहे, सातपुडा रांग आहे. वर काय आहे, सातपुडा रांग आहे मित्रांनो. आणि हा आपला महाराष्ट्र आहे असं भारतामध्ये वसलेला आहे. त्याच्यानंतर खाली इथं बघितलं तुम्ही कन्याकुमारी आहे, इथं भारताच्या खाली कन्याकुमारी आहे. अशा प्रकारे आपण हा जो महाराष्ट्र आहे आपला, महाराष्ट्र कशा प्रकारे आहे भारतामध्ये, आणि महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली, आणि कोकण कुठं वसलेलं आहे महाराष्ट्राची सर्व माहिती बघितलो मित्रांनो. जर तुम्हाला चांगलं वाटलं तर व्हिडिओमधला कमेंट करा. अजून जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करू शकता मित्रांनो तुम्ही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.